नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण पारंपरिक पद्धतीने आरोग्यवर्धक, बहुगुणी आणि चटपटीत असे आवळ्याचे लोणचे बनवणार आहोत। आवळ्याचे लोणचे बनवण्यासाठी इथे मी 1 किलो आवळे स्वच्छ धुवून घेतले आहेत। एका पातेल्यामध्ये आवळे बुडतील एवढं पाणी घालून हे आवळे आपण 5 ते 6 मिनिटे शिजवून घेणार आहोत। आता मी हे आवळे गॅसवरती मध्यम आचेवर 6 मिनिटे शिजवून घेतले आहेत, जेणेकरून आपल्याला आवळ्याच्या फोडी हाताने सहज सेपरेट करता येतील। आता हे शिजलेले आवळे मी एका चाळणीवर काढून घेतले आहेत। थोडे थंड झाल्यावर आपण त्याच्या हाताने फोडी करून घेणार आहोत। आता या आवळ्याच्या फोडी मी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेतल्या आहेत। लोणचं बनवताना शक्यतो ते काचेच्या किंवा प्लास्टिकच्या भांड्यात बनवावे। लोणचं बनवण्यासाठी इथे मी पाऊण वाटी मीठ, 50 ग्रॅम लोणच्याचा मसाला आणि 1 चमचा हळद घेतली आहे। आता आपण आवळ्याच्या फोडींना मीठ, लोणच्याचा मसाला आणि हळद लावून व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता हे लोणचं 3 ते 4 तास झाकून बाजूला ठेवून देऊया। फोडणीसाठी इथे मी 1 पेलाभर तेल म्हणजे पाव लिटर तेल, 2 चमचे मोहरी आणि 1 चमचा हिंग घेतला आहे। भांड्यातील तेल तापल्यावर यामध्ये मोहरी आणि हिंग घालून घेऊया। मोहरी तडतडली की गॅस ऑफ करायचा आहे। आपण जी हिंग मोहरीची फोडणी लोणच्यासाठी तयार करून घेतली आहे ती आता पूर्ण गार झाली आहे। आता आपण ती लोणच्यावर घालून घेऊया आणि लोणचं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया। इथे आपलं मस्त चटपटीत असं आवळ्याचं लोणचं तयार झालंय। आता आपल्याला हे लोणचं दीर्घकाळासाठी साठवून ठेवायचं आहे। त्यासाठी इथे मी एक बरणी स्वच्छ धुवून आतून पूर्ण कोरडी करून घेतली आहे। आता हे लोणचं बरणीमध्ये दाबून व्यवस्थित भरून घेऊया। 8 ते 10 दिवसांमध्ये हे लोणचे अगदी व्यवस्थित मुरते। लोणचे काढतेवेळी आपले हात व चमचा पूर्ण कोरडा असावा। आपल्याला पाहिजे तेवढे लोणचे एका छोट्या भांड्यात काढून ही बरणी पुन्हा आतल्या कडेने व्यवस्थित पुसून ठेवावी। लोणचे स्टोअर करताना बरणीमध्ये तेल नेहमी अशा प्रकारे लोणच्याच्या वर असावे, म्हणजे लोणच्याला बुरशी येत नाही आणि लोणचे खराबही होत नाही। त्यानंतर बरणीचे झाकण लावून एका स्वच्छ कपड्याने बरणी झाकून ठेवावी। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा।
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा.